गोपाल कृष्ण भगवान की जय। शांति ब्रह्म एकनाथ महाराज की जय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ऐसा अति सूक्ष्म संकटी मनुष्य देही होय भेटी, तेथे ही अभिमान अति उठी, धनदारा दिठी विषयांचा। भगवान श्री पांडुरंग राय, श्री संत ज्ञानोबा राय, तुकोबा राय, संत मोतीराम महाराज, गुरुवर्य मारुती महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने आपण एकनाथी भागवताचं चिंतन करत आहोत। सर्वजण मिळून भगवान गोपाल कृष्णाची, नाथ बाबांची सेवा करूया। कथेचा अनुभव अशा प्रकारे चाललेला आहे, मनुष्य देहाचं महत्व नाथ बाबा विशद करत आहे। पाप आणि पुण्य समान झाल्याच्या नंतर मनुष्य शरीर प्राप्त होतो, म्हणजे अतिशय संकटामध्ये मनुष्य देहाची प्राप्ती होते। आणि अशा प्रकारचा कसा तरी मिळालेला मनुष्यदेह, त्या मनुष्य देहामध्ये सुद्धा अहंकार उभा राहतो, मग कशाचा, शरीराचा, बायकोचा, मुलाबाळाचा, स्त्री विषय पैसा या सगळ्या गोष्टीचा अहंकार त्याला संपून जातो। मनुष्य देहीचे नी आयुष्ये विषयी सायास करीती कैसे, अमृत देऊनी घे जैसे, ताने सावकाशे मृग जळ। अतिशय अनमोल असं मनुष्य शरीर प्राप्त झाल्याच्या नंतर या आयुष्यामध्ये भगवत भजन करायचं तर अतिशय कष्टानं सायासानं विषयाची प्राप्ती करण्यासाठी आयुष्य खर्च करतात। कस तर आमचे नाथ बाबा दृष्टांत देतात, एखाद्यानं अमृत द्यावं आणि मृगजळाचं पाणी त्याच्या मोबदल्यात घ्यावं, कशासाठी तर तहान भागवण्यासाठी, अशी दशा या मनुष्य शरीराची होते। गंधर्व नगरीची ठाणी घेतली देऊनी चिंतामणी, तैसी लटिकिया लागी अटनी, विषय साधनी नरदेहा। नाथ बाबा सांगतात चिंतामणी प्राप्त झालेला आहे आणि चिंतामणी तो द्यावा आणि त्याच्या मोबदल्यात गंधर्व नगर म्हणजे आकाशातील ढगांच्या आकृत्या त्या घ्याव्यात, म्हणजे खोट्या विषयाच्या प्राप्तीसाठी अनमोल असं आयुष्य, सगळं मनुष्य शरीरातलं आयुष्य संपवून टाकतात। तोडून कल्पतरुंचे उद्यान सायासी देवा हो निरान, येथे साक्षेपे पेरिली जान, जाणून आपण विजया जैसी। नाथ बाबा सांगतात कल्पतरूची बगीचा कल्पतरूचे सगळे झाड तोडावेत, रान मोकळं करावं आणि त्या रानामध्ये भांग पेरावी, गांजा पेरावा, त्या पद्धतीनं हे अनमोल असं मनुष्य शरीर प्राप्त झालेलं असताना ते विषयाच्या विचारामध्ये, विषय सेवन करण्यामध्ये, विषय मिळवण्यासाठी सर्व आयुष्य खर्च करावं, तशीच दशा मनुष्याची होती। कैसे नरदेहा
येऊनी नरार करीती आयुष्याचा मातेरा पूर्ण व्यवसायो शिष्णुदरा उपहास निद्रा का निंदा असं अनमोल मनुष्याचं शरीर प्राप्त झालेलं असताना या आयुष्यामध्ये फार मोठं असं कार्य करता येतं, भगवंताची प्राप्ती करून घेता येते, परंतु त्या आयुष्याचं मात्र करून टाकलं, फुकट आयुष्य घालवलं. कशासाठी? तर सकाळपासून रात्री झोपेपर्यंत या शरीराला विषय मिळवण्यासाठी, विषयासाठी, नाहीतर याच्यातून वेळ मिळाला तर मग उपहास करायचा काय कुणाचा तरी, कुणाची निंदा तरी करायची, टवाळक्या तरी करायच्या, नाहीतर खुशाल झोपून राहायचं. नित्य प्रपंचाची कटकट सदा विषयांची खटपट कदा आराईल्या चोखट स्वेच्छा सारी पाठ खेळणे दररोज तीच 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 प्रपंचाची खटखट तेच तो प्रपंच सारखी विषयाची खटपट हे आणायचं ते आणायचं हे आणलं म्हणजे सुख होईल ते आणलं म्हणजे सुख होईल आणि याच्यातून थोडाफार वेळ मिळाला प्रपंचातून विषयातून तर मग काय सोंगाट्याचा खेळ खेळत बसायचं नाहीतर मोबाईलवर खेळ खेळत बसायचं नाहीतर मैदानावर खेळ खेळत बसायचं म्हणजे संपूर्ण आयुष्य संपवून टाकायचं. नाना विनोद तवाळी नित्य विषयांची वाचाळी त्यासी जपता राम नामावळी पडे दात खिळी असंभाव्य याच्यातून वेळ मिळाला या मनुष्य शरीरामध्ये तर टवाळक्या करायच्या विनोद करायचे विषयाची चर्चा करू करू विषयांची सारखी बडबड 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 करत राहायची आणि याच्यातून जर एखाद्याला म्हटलं अरे भगवंताचं नामस्मरण करा रामनाम घ्या तर त्याच्या तोंडाला दातखिळीच बसते असं आमचे नाथ बाबा सांगतात. घरा आली कामधेनू दवडीती न पोसवे म्हणून तेरी श्रीराम नाम नुच्चारणू नाडला जणू नरदेही. घरी एखाद्याच्या कामधेनू गाय यावी कामधेनू यावी आणि तिला हकालून लावावं का तर तिला आपल्याच्यानं काही सांभाळणं होत नाही बाबा असं म्हणून तिला हकलून लावावं. तसंच एखाद्याला भगवंताचं नामस्मरण करा म्हटलं राम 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 असं म्हणा म्हटलं तर तो रामनाम घेत नाही का आपल्याच्यानं ते होत नाही गड्या आपल्याला ते जमत नाही गड्या असं म्हणून तो टाळून देतो. किती या मनुष्य शरीराची वाताहात झाली या विचारानं. करिता नरदेही अहंकार तव तो देहची क्षणभंगुर देही देहवंता भाग्य थोर जय भगवत पर भेटती. या शरीराचा अहंकार धरावा अभिमान धरावा तोरे तरी शरीर क्षणभंगुर आहे. खरोखरच या शरीरात तेच भाग्यवान आहेत ज्यांना भगवंताचे आप्त भगवत भक्त भेटतात भगवंताचं नामस्मरण होतं
जानसी भगवत भक्तीची अति गोडी, त्यावरी भगवंताची आवडी, त्यांचे भेटी तै होय रोकडी, जय पुण्याच्या कोडी इष्टती। नाथ बाबा सांगतात ज्याला भगवंताच्या भक्तीची अतिशय आवड आहे, भगवंताचं नाम आवडतं, परमार्थ आवडतो, तो देवाला अतिशय आवडतो, आणि देवाला तो आवडल्यामुळं मग अशाला भगवत भक्ताची भेट होते। भगवत भक्ताची भेट तेव्हाच होते जेव्हा आपल्याजवळ पुण्याच्या राशीच्या राशी असतील, असे आमचे नाथ बाबा सांगतात, वसुदेवजींना देवर्षी नारद महामुनी सांगतात, शुकाचार्य मुनी राजा परीक्षितीला सांगतात। गोपाल कृष्ण भगवान की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय।